लास्ट व्हिडिओमध्ये आपण IMP असलेला 12th नंबरचा न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 13 नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत. काय दिलं बघा, 2 साऊंड वेव्स ट्रॅव्हल्स ॲट अ स्पीड ऑफ 330 मीटर पर सेकंड. वी किती दिले तुम्हाला 330 मीटर पर सेकंड. नेक्स्ट काय दिलंय, इफ देअर फ्रिक्वेन्सीज आर ऑल्सो आयडेंटिकल अँड आर इक्वल टू द 540 मीटर. म्हणजे काय, एन किती दिलं तुम्हाला 540 हर्ट्ज. 540 काय दिला हर्ट्ज. व्हॉट विल बी द फेज डिफरन्स. काय त्याला फेज डिफरन्स म्हणजे काय, एक तर तुम्ही डेल पाय म्हणा किंवा असं म्हणा. व्हॉट विल बी द फेज डिफरन्स बिटवीन द वेव्स ॲट अ पॉइंट्स ऑफ 3.5 मीटर. ओके, त्याने असं सांगितलं एक जो एक्स आहे तो किती 3.5 मीटरला आहे. आणि दुसरा काय सांगितलं, अँड वन सोर्स इज अ 3 मीटर. मग याला मी 2 म्हटलं आणि याला मी x1 म्हटलं, तो किती 3 मीटर. फ्रॉम द इफ द सोर्सेस आर इन पेज. सोर्सेस कसे तुमचे पेज मध्ये आहेत, लक्षात असू द्या. सोर्सेस कसे आहेत, पेज मध्ये आहेत. चल, मला माहिती ना x2 - x1 म्हणजे काय देतं, आपला पाथ डिफरन्स देणार आहे. दोघांचा डिफरन्स जर काढलं तर आपल्याला काय भेटणार आहे, पाथ डिफरन्स. पाथ डिफरन्स कशाने दाखवून आपण, डेल एक्स ने. मग डेल एक्स इज इक्वल काय, x2 - x1. x2 किती आहे तुमचा 3.5 आणि हा किती 3, म्हणजे किती भेटलं मला, किती भेटला 0.5 मीटर. एक्स पाथ डिफरन्स किती भेटलं मला 0.5 मीटर. ओके, चला आपल्याला काय विचारलं काय तुम्हाला डेल फाय. मग डेल फाय तुम्हाला माहिती आहे, डेल फाय इज काय 2π/λ इंटू डेल एक्स. आता लॅमडा तुम्हाला दिलाय का, लॅमडा दिलाय का नाही, मग लॅमडा काढून घ्या. आपल्याला लॅमडा कसं काढणार तुम्ही, v इज इक्वल काय n लॅमडा. मग लॅमडा इज इक्वल काय v/n. चल, v ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, v ची व्हॅल्यू किती दिली 330 आणि हा काय दिला तुम्हाला 540. 0 0 गेट कॅन्सल. 33/54. ठीक आहे, 33/54 काय भेटणार आन्सर मीटरमध्ये. ठीक आहे, आता फक्त ही व्हॅल्यू इथं टाकायची आपल्याला. चल, डेल फाय इज इक्वल टू काय 2π ॲज इट इज. 2π मी ॲज इट इज लिहिला. लॅमडाची व्हॅल्यू काय लिहिणार 33/54. काय लिहिणार 33/54. ठीक आहे, हे झालं लॅमडा इंटू डेल एक्स. डेल एक्सची व्हॅल्यू किती 0.5. 0.5 म्हणजे काय 1/2 मीटर. ठीक आहे, 0.5. ओके, इथे काय तुम्ही 1/2. मग काय होणार आहे बघा, R2 कॅन्सल, R2 कॅन्सल. म्हणजे काय भेटलं तुमचं 54π डिवाइड बाय काय 33. म्हणजे काय 54 इंटू 3.14 डिवाइड बाय काय 33. चल, लॉग टेबलने आपण सॉल्व्ह करूया. लॉग टेबल पॉझिटिव्ह करू. चला, लॉग टेबल सापडला. 54चं कॅरेक्टरिस्टिक किती, 54चं कॅरेक्टरिस्टिक किती 1, याची कॅरेक्टरिस्टिक किती 0. दोघांची काय करायचे ॲडिशन. चला, कशामध्ये बघणार तुम्ही 54चा 0मध्ये बघणार. 54चा 0 बघणार. 54चा 0 बघितला तो काय 7324 आहे. किती 7324 आहे. 7324 आहे. 31चं किती बघणार आपण 4 बघणार. 31चं किती बघणार 4. किती 49 69 किती 49 69 आहे. 9 4 13 7 3 9 9 3 12 7 4 11 2 12 म्हणजे 2 पॉईंट झाला. ठीक आहे, याचं आपल्याला काय सबट्रॅक्शन करायचं. कोणासोबत 33, याची कॅरेक्टरिस्टिक किती 1. चला, कसं बघायचं 33चा 0. 33चा 0 तो किती 5185. किती 5185. चला, 13 म्हणजे किती 8 म्हणजे 8 कॅरी म्हणजे 0 1 किती गेला कॅरी 12. 8 आणि 5 7 7 आणि 5 12 1 झाला 0. याला काय अप्लाय करतो आपण अँटी लॉग. याला काय अप्लाय करतो आपण अँटी लॉग. चला, अँटी लॉगमध्ये काय म्हटलं आपण 71.7108 7108 71 किती आहे तुमचा 5129. किती आहे 5129 आहे. मीन डिफरन्समध्ये किती बघायचं आहे आपल्याला 8. 8ची व्हॅल्यू किती माझं आहे 10 म्हणजे काय 39. किती मिळालं मला 39. पॉईंट इथं आला इंटू किती 10⁻⁴. हे आन्सर मला मिळालं किती 5.139 इंटू 10⁻⁴. म्हणजे काय 5.139. ओके, असं लिहू शकतात. किंवा हे काय भेटलं मला रेडियनमध्ये मिळालं. ठीक आहे, असे करू शकतात. किंवा पुस्तकात कुठपर्यंत दिलं असेल 54 डिवाइड बाय काय 33 पर्यंत. 54 डिवाइड बाय 33 पर्यंत. म्हणजे याचं डिव्हिजन केलं
आणि त्याचं पण आन्सर लिहिलं तरी चालेल. तो पण आपण सॉल्व्ह करून बघू लगेच. 54चे कॅरेक्टरिस्टिक आपण किती बघितले 1.7324 इथं दिसतंय ना 1.7324 दोन्ही पद्धतीने सॉल्व्ह करून दाखवते. हे पण आन्सर आहे बरोबर आहे 1.7324 आहे 7324 आहे. सबट्रॅक्ट कोणामध्ये करायचं आहे याचसोबत 1 - 5185 दोघांची काय करायचं आपण सबट्रॅक्शन केली किती 14 म्हणजे किती 9 किती झालं 11 म्हणजे काय 3 8 आणि 3 11 किती झालं एक कॅरी घेतलं म्हणजे 1 झाला. मग 7मधून गेला 2 आणि हे झालं तुमचं 0. याला का आपल्या गेलं पण आता अँटी 21चा 39 बघितला 21चा 39 बघितला 21चा 3 ओके किती 1633 आहे आणि मीन डिफरन्समध्ये किती बघायचं 9 ती व्हॅल्यू किती 9 3 आहे म्हणजे काय 1636 म्हणजे डेसिमल इथं आला इंटू किती 10⁻0 म्हणजे काय 1636 इथून इथपर्यंत जरी असा जरी आन्सर लिहिलं तरी चालेल 16.365 असा आन्सर दिलं तरी बरोबर आहे. आणि कालचं जरी आन्सर काढलं तरी बरोबर आहे. फक्त युनिट काय लक्षात ठेवायचं आहे याचं युनिट काय असणार आहे रेडियन. एकदा आन्सर व्हेरीफाय करून घेऊ 1.636 रेडियन आहे का ओके बरोबर आहे.